2628 मराठीमध्ये आपले स्वागत आहे। आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया। 1111 स्वच्छतेचा महासंकल्प 499 स्मशानभूमी स्वच्छता अभियान। स्मशानभूमी स्वच्छता व लोकप्रबोधन चळवळीच्या माध्यमातून गेल्या 9 वर्षांपासून स्वकष्टाने श्रमदान करून स्मशानभूमी स्वच्छतेचे व लोकप्रबोधनाचे व्रत जोपासणाऱ्या स्मशानयात्री चंद्रशेखर तांदळे यांच्या संघर्षाला रेठरे हरणाक्ष तालुका वाळवा येथील कृष्णाकाठी असणाऱ्या स्मशानभूमीत एक ऐतिहासिक उजाळा मिळाला। अमावस्येच्या गडद अंधारात रेठऱ्याच्या कृष्णाकाठी 499 मेणबत्त्यांचा लख्ख प्रकाश पडला। हा प्रकाश केवळ मेणबत्त्यांचा नव्हता, तर तो होता अंधश्रद्धा निर्मूलनाचा, मानवतेचा, शांततेचा आणि वैचारिक परिवर्तनाचा। स्वतःच्या रक्ताचं पाणी करून एकट्याने 499 स्मशानभूमी स्वच्छ करणाऱ्या चंद्रशेखर तांदळे या स्वच्छतादूताचा सन्मान करण्यासाठी अख्खं गाव एकवटलं होतं। संत गाडगेबाबा महाराज आणि पठ्ठे बापूराव यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करून जनजागृतीचा जागर करण्यात आला। चंद्रशेखर तांदळे यांनी एकट्याने स्मशानभूमीची संपूर्ण स्वच्छता केली आणि रात्री तिथेच हा सोहळा पार पडला। यावेळी लोकनियुक्त सरपंच शुभांगी बिरमुळे, कृष्णा कारखान्याचे माजी संचालक सुजितदादा मोरे, शिवाजीनाना गोंडील, प्रवीण बिरमुळे, आझाद उर्फ पापाभाई जमादार, ग्रामपंचायत सदस्य संदीप पवार, दत्तात्रय शिंदे, संपतराव शिंदे, उज्ज्वला माने, स्वाती सपकाळ, उज्ज्वला शिंदे, सुजित कोळेकर, यश कोळेकर, आदित्य कोळेकर, तानाजी कोळेकर, रवींद्र कोळेकर, गौरव कोळी, ऋतुराज पाटील, साई कोळेकर यांच्यासह ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने उपस्थित सहभाग नोंदवत अंधश्रद्धेला आव्हान दिले। उपस्थित महिलांना गुलाबपुष्प देऊन त्यांचा गौरव करण्यात आला। सांगली जिल्हा संवाददाता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट। यांच्या प्रेरणेतून गावातील स्वच्छता या माध्यमातून आमचे सहकारी मित्र माननीय श्री चंद्रकांत तांदळे त्यांनी एक उपक्रम हाती घेतला आहे। स्वच्छता प्रत्येक गावात जाऊन स्वच्छता करण्यासाठी मोहीम त्यांनी आखल्या। या मोहिमेअंतर्गत ते आज बोरगावमधील आपल्या मुस्लिम दफनभूमीमध्ये आज स्वच्छता करण्यासाठी त्यांच्या सहकाऱ्यांसोबत उपस्थित राहिले। यासाठी आमच्या मुस्लिम समाजातील सर्व बांधव, आमचे डेपुटी सरपंच, आमचे ग्रामस्थ अधिकारी सर्वजण तिथे उपस्थित राहिले। त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो। त्यांच्या या मोहिमेस शुभेच्छा देतो।